Hello student, we started our last novel, The Sign of the Four, and in our previous videos we come to know about the synopsis of the extract, about the plot of the novel, and also we from this novel we see the outline of the novel, and we come to know that this novel is detective novel. Sherlock Holmes, who is the detective, and he just solved the case of Mary Morstan. Mary Morstan comes to Sherlock Holmes and Dr. Watson, and she just revealed her case. She saying that my father had vanished from so many years, and he never come back. She also tells to Sherlock Holmes that this Major Sholto, who is only friend of my father, and maybe Major Sholto know something about my father, and then she also reveals that one letter is come to her, and in that letter there is the that person, that unknown person, asked her to meet him, and that person also told her that you just come with the, you should not inform to the police, and you just come with two friends, and that's why this Mary Morstan comes to Sherlock Holmes and towards Dr. Watson. She just come there. So let us see chapter number 2, The Sign of Four. In this novel there is the chapter number 2, page number 209. The statement of a case. In this chapter there is the statement of case, that is the Mary Morstan just reveal whatever what is her केस, की तिची काय केस आहे तर ती तिथे रिव्हील करत आहे. मिस मॉर्स्टन एंटर द रूम विथ द फर्म स्टेप अँड an outward composure of manner, that she just coming towards Sherlock Holmes and Dr. Watson, and she enter the room. She enter to the Sherlock Holmes room with a firm step, that is there is the firmity in her step. She have the confidence, and she just entering with a firm step and an outward composure of manner. आणि एक तिचे जे मॅनरिझम आहेत ते कसे आहेत, आउटवर्ड आहेत, की तिला आता काहीतरी सांगायचं आहे, त्या निश्चयाने ती तिथे आलेली आहे. शी वॉज अ यंग लेडी. हिअर इज द डिस्क्रिप्शन ऑफ मेरी मॉर्स्टन. हाऊ वॉज शी, की ती कशी होती. शी वॉज अ यंग लेडी, की ती तरुण स्त्री आहे. स्मॉल dainty, small means she was not too much heighted. She was very small. Her height was not too much. She was small. Dainty means delicate. She was very delicate. Well groomed and dressed in the most perfect taste. Well groomed means she wearing the gloves in her hand. She well groomed and ड्रेस इन द मोस्ट परफेक्ट टेस्ट. आणि ड्रेससुद्धा तिचा कसा आहे, नीटनेटका आहे, परफेक्ट ड्रेस ती घालून आलेली आहे. देर वॉज हावेवर अ प्लेनलेस अँड सिम्प्लिसिटी अबाउट हर कॉस्ट्युम्स. दॅर इज नॉट व्हेरी ब्राईट कॉस्ट्युम्स, व्हेरी प्लेन अँड सिम्पल कॉस्ट्युम्स शी विअरिंग, की तिने सिम्पल कॉस्ट्युम्स घातलेले आहेत, प्लेन कॉस्ट्युम्स घातलेले आहेत. विथ बोर विथ इट्स अ सजेशन ऑफ लिमिटेड मीन्स, की त्यातून आपल्याला असं दिसतं आहे की तिची सांपत्तिक स्थिती फारशी काही चांगली आहे का, तर नाही, की तिने खूप प्लेन असे कॉस्ट्युम्स घातलेले आहेत, सिम्पल कॉस्ट्युम्स तिने घातलेले आहेत. द ड्रेस वॉज अ सोंबर ग्रेइश बेज. द ड्रेस वॉज अ सोंबर, की तिचा ड्रेस कसा आहे तर सोंबर ड्रेस आहे, की फारसा असा ब्राईट ड्रेस नाही आहे. द ड्रेस वॉज अ सोंबर ग्रेइश बेज, की फिकट करड्या रंगाचा असा तिचा ड्रेस तिने घातलेला आहे. अनट्रिम अँड अनब्रेडेड अँड शी वोर अ स्मॉल टर्बन ऑफ द सेम डल ह्यू. आणि
फारसा काही विणलेला किंवा फारसा काही शिवलेला असा छान नीट असा शिवलेला किंवा एम्ब्रॉयडरिंग केलेला, त्याच्यावर विणकाम केलेलं असं तिचा ड्रेस नाही आहे. साधा ड्रेस आहे, सिम्प्लिसिटी आहे तिच्या ड्रेसमध्ये. त्यातून असं लक्षात येतं आहे की तिच्याकडे फारशी काही चांगली आर्थिक सांपत्तिक स्थिती नाही आहे. आणि शी वॉर अ स्मॉल टर्बन ऑफ द सेम डल ह्यू, की तिने आणखीन काय तर एक स्कार्फ टाईप असं टर्बन घातलेलं आहे त्याच कलरला साजेसं, रिव्हिल्ड ओनली बाय अ सस्पिशन ऑफ व्हाईट फेदर इन द साईड, की त्या टर्बनवर म्हणजे असे पिसं असणारा फारसा काही तिचा टर्बन नाही आहे. फक्त काही थोडेच व्हाईट फिदर्स त्या टर्बनवर आहेत किंवा त्या स्कार्फवर आहेत. फार काही असं ग्लोरियस ब्राईटनेस असं त्या ड्रेसमध्ये नाही आहे. हर फेस हॅड नायदर रेग्युलॅरिटी ऑफ फीचर नॉर ब्युटी ऑफ कॉम्प्लेक्शन, अँड हर फेस हॅड नायदर रेग्युलॅरिटी ऑफ फीचर्स नॉर ब्युटी ऑफ कॉम्प्लेक्शन, की फारशी काही अशी ती दिसायला खूप सुंदर अशी आहे का, नाही. अगदी साध्या नीटनेटकी आहे आणि एक सर्वसामान्य मुलगी जशी असते तशी ती आहे. हर फेस हॅड नायदर रेग्युलॅरिटी ऑफ फीचर्स, की फार काही असं डेकोरेटिव्ह किंवा फार काही असं तिने मेकअप वगैरे केलेला आहे का, तर नाही. नॉर ब्युटी ऑफ कॉम्प्लेक्शन बट हर एक्सप्रेशन वॉज स्वीट अँड ॲमिएबल, पण तिचे एक्सप्रेशन कसे आहेत, गोड आहेत, स्वीट आहेत. ॲमिएबल म्हणजे प्रेमळ असं तिचं लुक आहे, की फारसं काही ग्रेट मेकअप तिने केलेलं नाही आहे, परंतु एक साधी सर्वसामान्य मुलगी आहे ती. फार काही कॉम्प्लेक्शन तिने केलेले नाही आहे, तिचा मेकअप फार काही ब्राईट मेकअप नाही आहे. बट हर फेस वॉज स्वीट अँड एमिएबल अँड हर लार्ज ब्ल्यू आईज वेअर सिंग्युलरली स्पिरिच्युअल अँड सिम्पॅथेटिक, आणि तिच्या डोळ्यांमधून एक स्पिरिच्युअलिटी दिसून येत आहे, की एक प्रकारचं ट्रुथनेस असा दिसत आहे. खरी आहे ती, सच्ची आहे, आणि त्यामुळे तो स्पिरिच्युअलिझम तिच्या डोळ्यामध्ये दिसत आहे. अँड सिम्पॅथेटिक इन ॲन एक्सपिरियन्स ऑफ वुमन विच एक्सटेंड ओव्हर मेनी नेशन्स अँड 3 सेपरेट कॉन्टिनंट्स, की असं वाटतं आहे की इन ॲन एक्सपिरियन्स ऑफ अ वुमन, की शेरलॉक होम्स खूप ठिकाणी फिरलेला आहे आणि स्त्रियांबरोबर त्याचे जेवढे काही संबंध आले किंवा जो काही कॉन्टॅक्ट आला, तर त्यातून त्याला असा अनुभव येतो आहे की विच एक्सटेंड ओव्हर मेनी नेशन्स अँड 3 सेपरेट कॉन्टिनंट, की त्यांनी जवळपास तो 3 खंडामध्ये फिरलेला आहे. त्या 3 खंडातल्या अनेक देशांमध्ये तो फिरलेला आहे, आणि त्यात तो जेवढ्या स्त्रियांशी त्याचा कॉन्टॅक्ट आला त्यामध्ये ही जी मेरी आहे ती त्या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. सिम्प्लिसिटी आहे, स्पिरिच्युअलिटी आहे तिच्या डोळ्यामध्ये, एक सिम्प्लिसिटी तिच्यामध्ये आहे. ती वेल अँड नीट ड्रेस आहे तिचा, किंवा तिच्याकडे पाहिल्यानंतर स्वीट अँड ॲमिएबल फिलिंग सगळ्यांना होत आहे, अशी ती मेरी आहे. आय हॅव नेव्हर लुक अपॉन अ फेस विच गेव अ क्लिअर प्रॉमिस ऑफ अ रिफाईंड अँड सेन्सिटिव्ह नेचर. आणि तो काय म्हणतो, आय हॅव नेव्हर लुक अपॉन अ फेस विच गेव अ क्लिअर प्रॉमिस ऑफ अ रिफाईंड अँड सेन्सिटिव्ह नेचर, की हर नेचर वॉज व्हेरी मच सेन्सिटिव्ह, व्हेरी रिफाईंड नेचर, की एक छान अशी ती मेरी आहे, सेन्सिटिव्ह नेचरची आहे. आणि त्यामुळे फारसं मी तिच्या चेहऱ्याकडे पाहू शकलो आहे का, तर नाही. की असं एकटक पाहण्याजोगं, की कुठेतरी हेजिटेशन आहे सगळ्यांनाच एकमेकांबद्दल, संकोच वाटतं, आणि म्हणून फारसं काही कोणी तिच्याकडे असं टक लावून पाहत आहे का, तर नाही. म्हणजे हे काय, तर एक रिस्पेक्टेबल मॅनरनी तिच्याकडे पाहत आहेत. आय कुड नॉट बट ऑब्झर्व दॅट ॲज शी टूक द सीट विच शेरलॉक होम्स प्लेस फॉर हर, अँड हिअर डॉक्टर वॅटसन इज नॅरेटिंग दिस चॅप्टर, की नॅरेशन कोण करत आहे, तर डॉक्टर वॅटसन करत आहे. डॉक्टर वॅटसन तिच्याकडे फारसं असं एकटक पाहू शकलेत का, तर नाही. की एक रिस्पेक्टेबल मॅनरनी ते तिच्याकडे एकटक पाहू शकलेले नाही आहेत. आणि ते काय म्हणतात, तर तिचं फेस कसं आहे, खूप रिफाईन फेस आहे किंवा खूप सेन्सिटिव्ह फेस आहे, आणि त्यामुळे मी फारसं तिच्याकडे एकटक पाहू शकलो नाही. अँड व्हेन शेरलॉक होम्स जस्ट ऑफर हर द सीट, की शेरलॉक होम्सने तिला बसण्याची परवानगी दिली, तो स्वतः उठला आणि तिला बसण्याची परवानगी दिली. Her lip at that time, what I see, Dr. Watson just narrating that what he sees, that her lips trembled, her hands quivered,
की तिचे हात थोडे थरथर कापत होते, ओठ पण काय तर ट्रेमलिंग होत होतं, थरथर कापत होते. अँड शी शोड एव्हरी साईन ऑफ इंटेन्स इनवर्ड एज्युटेशन. आणि एक आपण म्हणतो ना लाजाळूपणा, की स्त्रीचं एक स्त्रीच्या नेचरमधला एक भाग काय असतो तर लाजाळूपणा, की कुठल्याही एखाद्या अनोळखी लोकांच्या समोर जाताना कुठेतरी एक ट्रेम्बलिंग असतं किंवा कुठेतरी एक बर्डन असतं त्या स्त्रीच्या मनावर. आणि तसं तिच्या मनावर होतं. कुठेतरी ती शी शोड एव्हरी साईन ऑफ इंटेन्स इनवर्ड एज्युटेशन, की एक प्रकारची आगतिकता तिच्यामध्ये होती. असं इथे डॉक्टर वॅटसन तिच्याबद्दलचं डिस्क्रिप्शन आपल्याला देत आहे. आय हॅव कम टू यू मिस्टर होम्स अँड नाऊ मेरी सेड to Mr. Sherlock Holmes that I have come to you, Mr. Holmes, she said, because you once enabled my employer, because you once enabled my employer, Mrs. Cecil Forrester, to unravel a little domestic complication. की मी तुमच्याकडे कशासाठी आले, की माझी जी एक एम्प्लॉयर होती की मिसेस सेसिल फॉरेस्टर, की तिचा तुम्ही एक डोमेस्टिक कॉम्प्लिकेशन तुम्ही सॉल्व आउट केलेलं होतं आणि ते मला माहिती होतं. अँड दॅट्स वाय आय कम टू यू विथ अ केस, की मी तुमच्याकडे एक केस घेऊन इथे आलेली आहे. शी वॉज मच इम्प्रेस्ड बाय युअर काइंडनेस अँड स्किल. अँड Mrs. Cecil Forrester just said me that Sherlock Holmes, who is very kind nature man, who is very good natured person, and she was much impressed by your kindness and the skill, and you are very skillful detective. You just solve cases very methodically, very by using the methods you just solve the cases. And so she was impressed by you and she told me all such things, and that's why I also come to you with a केस, की मी सुद्धा तुमच्याकडे एक केस घेऊन आलेली आहे. मिसेस सेसिल फॉरेस्टर ही रिपीटेड थॉटफुली, आणि तो आठवून पुन्हा म्हणतो, मिस सेसिल फॉरेस्टर, आय बिलीव्ह दॅट आय वॉज ऑफ सम स्लाईट सर्विस टू हर. आणि मला असं वाटतं की मी थोडीच त्यांची सेवा करू शकलो किंवा थोडीच त्यांच्यासाठी मी काही काम करू शकलो. द केस हवेवर ॲज आय रिमेंबर इट वॉज अ व्हेरी सिम्पल वन. आणि मला असं वाटतं की त्यांची जी केस होती ती खूपच सिम्पल केस होती आणि मी अगदी थोडा काळ त्यांच्या सहवासात होतो. थोडा वेळातच मी ती केस सॉल्व आउट केली. शी डिड नॉट थिंक सो, बट ॲट लीस्ट यू कॅनॉट से द सेम ऑफ माइन. की मिसेस सेसिल फॉरेस्टरला मात्र तसं वाटत नाही. शी जस्ट सेइंग दॅट शर्लॉक होम्स, हू इज very smart one, who is very good natured, who just very helpful, and he very skillfully solved the case. She did not think so, but at least you cannot say the same of mine. I can hardly imagine anything more strange, more utterly explicable than the situation in which I find myself. आणि काय तर तुम्ही माझ्यासाठी तरी असं म्हणू नका की माझी मात्र स्थिती खूप वेगळी आहे, की मी एका वेगळ्याच स्थितीमध्ये म्हणजे एक वेगळीच केस मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, की एक गुड सिच्युएशन आहे. इनएक्सप्लिकेबल म्हणजे काय तर नॉट टू एक्सप्लेन किंवा गुड अशी सिच्युएशन आहे, की मी माझी केस कशी तुमच्यासमोर मांडू हेच मला कळत नाही आहे. गुड सिच्युएशन आहे. दॅट द सिच्युएशन इन विच आय फाइंड माय सेल्फ, दॅट इज माय सिच्युएशन इज व्हेरी difficult, very strange, and I can't explain properly because my case is very strange case or more utterly inexplicable, की मलाच कळत नाही आहे की ती केस कशी सॉल्व आउट होणार आहे. होम्स रब हिज हँड अँड हिज आईज ग्लिस्टन. At that time, Holmes just rubbed his hand. He just rubbing his hand and his eyes glistened, की त्याच्या डोळ्यामध्ये एक चमक दिसली. He leaned forward in his chair with an expression of extraordinary concentration upon his clear-cut, hawk-like features. State your case, said he in brisk business
टोन. आणि त्यावेळेस शेरलॉक होम्स त्यांनी त्याचे हात एकमेकांवर घासले, त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारची चमक दिसली. ही लीन फॉरवर्ड की थोडासा तो पुढे वाकला. अँड हिज चेअर विथ ॲन एक्सप्रेशन ऑफ एक्स्ट्राऑर्डिनरी कॉन्सन्ट्रेशन, की एक प्रकारचं त्यांनी चेअर ओढून घेतली, तो चेअरमध्ये बसला. त्याच्याकडे एक्स्ट्राऑर्डिनरी कॉन्सन्ट्रेशन, की त्याचं असामान्य असं कॉन्सन्ट्रेशन त्यांनी लावलं. अँड अपॉन हिज क्लिअर कट हॉक लाईक फीचर्स, की एक डिटेक्टिव्ह जर आपल्यासमोर आपण चित्र उभं केलं तर त्याप्रमाणे हा शेरलॉक होम्स आहे, की आता तो केस ऐकणार आहे, त्या केसमधले वेगवेगळे क्लूज काढणार आहे किंवा वेगवेगळ्या क्लूजनी तो केस सॉल्व करत जाणार आहे. अँड ही जस्ट सेइंग इन द बिझनेस टोन, की एक व्यावसायिक टोननी तो तिला म्हणतोय, मेरी मॉस्टनला म्हणतोय की यू जस्ट स्टेट युअर केस, की तू तुझी केस सांगायला सुरुवात कर. आय फेल्ट दॅट माय पोझिशन वॉज ॲन एम्ब्रेसिंग वन, की मला असं वाटतं की माझी पोझिशन ही कशी खूप संकोच मला वाटत आहे, खूप एम्ब्रेसिंग मला फिलिंग वाटत आहे. यू विल आय एम शुअर एक्सक्यूज मी, आय सेड रायझिंग फ्रॉम माय चेअर. अँड यू विल आय एम शुअर, की ॲट दॅट टाईम डॉक्टर वॅटसन जस्ट गिविंग means he just saying Mary Mostyn that I know that your situation is very much embarrassing, your situation is very much hesitating, but you just explain your case, you just stating your case. I'm sure that this Sherlock Holmes very nicely he just solved that केस, की डॉक्टर वॅटसन त्यावेळेस उठत आहेत आणि ते मेरीला दिलासा देत आहेत, की ते मेरीला म्हणतात की तू यू जस्ट सॅड युअर केस, की तुम्ही तुमची केस एक्सप्लेन करा. मला माहिती आहे, मला पूर्ण खात्री आहे की शेरलॉक होम्स ती केस सॉल्व आउट करणार आहेत. आय सॅड रायझिंग फ्रॉम माय चेअर. टू माय सरप्राईज द यंग लेडी हेल्ड अप हर ग्रोल हँड टू डिटेन मी. इफ युअर फ्रेंड, she said, would be good enough to stop, he might be of inestimable service to me. I relapsed into my chair. आणि ती माझ्याकडे बघून म्हणाली की टू माय सरप्राईज द यंग लेडी हेल्ड अप हर ग्लोज हँड टू डिटेन मी. आणि तिने माझ्याकडे हात करून म्हणलं की डॉक्टर वॅटसनशी आता ती बोलते. आणि ज्यावेळेस डॉक्टर वॅटसननी तिला पाहिलेलं आहे त्याच वेळेस डॉक्टर वॅटसनला तिच्याबद्दल काय तर एक जवळीकता निर्माण झालेली आहे, किंवा ही जस्ट फॉल इन लव्ह विथ मेरी मॉस्टन. अँड व्हेन शी रायझिंग हर ग्लोड हँड टू डिटेन मी, अँड व्हॉट शी सॅड टू मी दॅट इफ युअर फ्रेंड, शी सॅड, की जर हे तुमचे मित्र असतील आणि ह्यांनी जर माझी केस सॉल्व केली, की शी सॅड वुड बी द गुड इनफ टू स्टॉप, की हे जे माझ्या बाबतीत जे काही घडत आहे तर ते थांबवण्यात जर त्यांनी माझी मदत केली, ही माईट बी टू इनएस्टिमेबल सर्विस टू मी, तर ते मला त्यांची अमूल्य अशी सेवा देतील, की माझी जर केस त्यांनी सॉल्व केली आणि सगळं माझ्या बाबतीत जे काही विचित्र घडत चाललेलं आहे ते जर त्यांनी इफ ही एक्सप्लेन ऑल सच थिंग ऑर इफ ही सॉल्व ऑल सच थिंग्स देन इट वुड बी व्हेरी इनएस्टिमेबल फॉर मी, की ते माझ्यासाठी खूप अमूल्य असेल, ते माझ्यासाठी खूप वेगळं असेल असं ती म्हणते. आय रिलॅप्स्ड इन टू माय चेअर. अँड व्हेन शी स्पीक विथ मी दॅट टाईम आय रिलॅप्स्ड इन टू माय चेअर. तर मी माझ्या खुर्चीत पुन्हा एकदा बसलो, पुन्हा एकदा तिच्याकडे बघत मी खिळून बसलो माझ्या खुर्चीला. ब्रीफली शी कंटिन्यूड, द फॅक्ट आर दीज, माय फादर वॉज अन ऑफिसर इन ॲन इंडियन रेजिमेंट हू सेंड मी होम्स व्हेन आय वॉज क्वाईट अ चाइल्ड. की ती आता तिच्या वडिलांबद्दल सांगते, की तिच्या वडिलांबद्दलची केस आहे ती थोडक्यात सांगते. काय तर शी कंटिन्यूड, द फॅक्ट आर दीज, की काय केस आहे किंवा काय वास्तव आहे. तर माय फादर वॉज अन ऑफिसर इन ॲन इंडियन रेजिमेंट, की त्यावेळेस ब्रिटिशांचं भारतावर राज्य होतं आणि
हे मेरी मॉस्टनचे फादर जे आहेत ते भारतामध्ये ब्रिटिश गव्हर्मेंटची सर्व्हिसमध्ये होते. ते भारतामध्ये ब्रिटिश गव्हर्मेंटच्या सैन्यामध्ये ते होते आणि ते भारतात आलेले होते. इंडियन रेजिमेंट हू सेंड मी होम वेन आय वॉज क्वाईट अ चाइल्ड. आणि त्यांनी मला पुन्हा लंडनला पाठवलं की मी त्यावेळेस खूप लहान होते आणि त्यांनी मला लंडनलाच ठेवलं होतं. आणि ते कुठे गेले होते तर इंडियामध्ये ते होते, इंडियन रेजिमेंटमध्ये होते. माय मदर वॉज डेड अँड आय हॅड नो रिलेटिव्ह इन इंग्लंड. अँड ॲट दॅट टाईम माय मदर वॉज डेड. आणि माझी आई त्यावेळेस गेलेली होती. आय हॅव नो रिलेटेड आय हॅड नो रिलेटिव्ह इन इंग्लंड. आणि त्यावेळेस तिथे कोणीच नातेवाईक नव्हते. आय वॉज प्लेस हावेवर इन अ कम्फर्टेबल बोर्डिंग एस्टॅब्लिशमेंट ॲट इडनबर्ग. आणि मग मला इडनबर्ग येथे जी बोर्डिंग होती तर तिथे मला ठेवण्यात आलं. अँड देअर आय रिमेन अंटील आय वॉज 17 इयर्स ऑफ एज. आणि तिथे जवळपास मी 17 वर्ष राहिले. मी जोपर्यंत 17 वर्षाची होत नाही तोपर्यंत मी तिथे राहिले. इन द इयर 1878 माय फादर हू वॉज सिनियर कॅप्टन ऑफ हिज रेजिमेंट. आणि त्यानंतर 1878मध्ये माझे वडील त्या रेजिमेंटचे सिनियर कॅप्टन होते. ऑप्टेन 12 months लीव अँड कम होम. आणि त्यांनी काय तर 12 महिन्याची रजा काढली आणि they came home, they came to the London. He telegraphed to me from London that he had arrived all safe and directed me to come down at once, giving a Langham हॉटेल. की त्यांनी मला सांगितलं की मी सेफ आहे, मी जरी सैन्यात होतो तरी पण मी आता सेफ आहे. आणि त्यांनी मला एक टेलिग्राफ पाठवला, त्यांनी मला एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये सांगितलं की मी लंडनला आलेलो आहे आणि यू जस्ट आय एम व्हेरी मच सेफ. ही हॅड अराइव्ड ऑल सेफ अँड डायरेक्टेड मी टू कम डाऊन ॲट वन्स. आणि त्यांनी मला भेटायला बोलवलं. कुठे भेटायला बोलवलं तर गिविंग ॲट लँगहम हॉटेल ॲट हिज ॲड्रेस. की त्यांनी लँगहम हॉटेलचा ॲड्रेस दिला, त्या ॲड्रेसवर मला त्यांनी भेटायला बोलवलं. हिज मेसेज ॲज आय रिमेंबर वॉज फुल ऑफ काइंडनेस अँड लव. आणि त्यांच्या मेसेजनुसार किंवा त्यांचं जे पत्र आलेलं होतं त्यानुसार मला वाटत होतं की ते सेफ आहेत, खुशाल आहेत किंवा खूप प्रेमळपणाने त्यांनी मला हा मेसेज केलेला होता. एक प्रकारचा दयाळूपणा किंवा प्रेम त्याच्यामधून मला दिसत होतं आणि त्यांनी मला भेटायला बोलवलेलं होतं. वेअर ॲट लँगहम हॉटेल. ऑन रिचिंग लंडन आय ड्रोव टू द लँगहम. आणि फ्रॉम एडनबर्ग आय केम टू द लंडन अँड देन ऑन रिचिंग लंडन आय ड्रोव टू द लँगहम. आणि मग मी पुन्हा लँगहमला गेले अँड वॉज इन्फॉर्म दॅट कॅप्टन मॉस्टन वॉज स्टेईंग दॅर बट. आणि मी तिथे चौकशी केली, मी तिथे विचारपूस केली की कॅप्टन मॉस्टन इथे थांबलेले आहेत का किंवा थांबलेले आहेत अशी मी चौकशी केली. बट दॅट ही हॅड गॉन आउट द नाईट बिफोर अँड हॅड नॉट येट रिटर्न. अँड ॲट दॅट टाईम द हॉटेल ऑफिसर जस्ट सेईंग मी दॅट ही जस्ट गॉन द लास्ट नाईट. की कालच ते निघून गेले अँड ही नेवर रिटर्न टू द हॉटेल. की ते पुन्हा अँड ही हॅड नॉट येट रिटर्न. की ते पुन्हा आलेले नाही आहेत. आय वेटेड ऑल डे विदाउट न्यूज ऑफ हिम अँड आय जस्ट वेटेड दॅर फॉर द ऑल डे. की मी पूर्ण दिवसभर मी त्यांची तिथे वाट पाहिली. बट देर इज नो न्यूज फ्रॉम माय फादर. अँड दॅट नाईट ऑन द ॲडवाईस ऑफ द मॅनेजर ऑफ द हॉटेल आय कम्युनिकेट विथ द पोलीस अँड नेक्स्ट मॉर्निंग वी ॲडवाईज इन ऑल द पेपर्स. आणि त्यानंतर मी दिवसभर तिथे वाट पाहिली. मग मॅनेजरच्या मदतीने मी पोलिसला इन्फॉर्म केलं आणि पोलिसला इन्फॉर्म केल्यानंतर आय जस्ट गिविंग द ॲडव्हर्टाईज इन द पेपर दॅट इज माय Captain Moston who is the missing, and I just giving this advertise to the paper. On our inquiries led to no result, and from that day to this no words has ever been heard of my unfortunate father. आणि आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स मिळाला नाही. आम्ही जरी ॲडव्हर्टाईज दिली तरी पण काहीही रिझल्ट आला नाही, आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स मिळाला नाही त्यांच्याबद्दलचा. अँड फ्रॉम दॅट डे, आणि तेव्हापासून आजपर्यंत
टू धिस नो वर्ड्स हॅज बीन हर्ड ऑफ माय अनफॉर्च्युनेट फादर. आणि माझ्या वडिलांबद्दलचा एकही शब्द मला आत्तापर्यंत, की त्यांच्याबद्दलची कुठलीही न्यूज मला आत्तापर्यंत आलेली नाही, किंवा की एक प्रकारे दुर्दैव माझं आणि माझ्या वडिलांचं की आमची भेट होऊ शकली नाही. आणि आत्तापर्यंत, की त्या दिवसापासून आत्तापर्यंत मला कुठलाही शब्द ऐकायला आला नाही. ही केम होम विथ हिज हार्ट फुल ऑफ होप टू फाइंड सम पीस, some comfort, and instead she put her hand to her throat and a choking sob cut short the sentence. आणि ती असं म्हणते की इतक्या दिवस सैन्यामध्ये नोकरी केली त्यांनी, की जवळपास अनेक वर्ष ते ब्रिटिश गव्हर्नमेंटची नोकरी त्यांनी भारतामध्ये केली, सैन्यामध्ये त्यांनी नोकरी केली, आणि आता ते घरी आलेले होते, त्यांना शांतता हवी होती, कम्फर्ट हवा होता. परंतु अँड इन्स्टेड शी जस्ट पुटिंग हर हँड टू हर थ्रोट, की शी फेल्ट व्हेरी सॅड ॲट दॅट टाईम, की तिला आता खूप दुःख वाटतं आहे, तिला कुठेतरी रडू येतं आहे किंवा तिचे शब्द अडखळत आहेत, की तिला वाटतं की इतके दिवस त्यांनी नोकरी केली सैन्यामध्ये, आता त्यांना कुठेतरी शांतता हवी होती, कुठेतरी कम्फर्ट हवा होता, आणि आता मात्र ते लंडनमध्ये येऊनसुद्धा मला भेटू शकले नव्हते. म्हणजे ते कुठे गेले, काय त्यांचा ट्रेस आहे, हे तिला जाणून घ्यायचं होतं. अँड अ चोकिंग सॉब कट शॉर्ट द सेंटेन्स अँड शी नेवर स्पीक अहेड, की पुढे ती काही बोलू शकलेली नाही आहे. सो वी विल सी द नेक्स्ट पार्ट इन अवर नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.